नमस्कार. सध्या चालू असलेल्या नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही वाचला असेलच. त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. राज्यात आंबा, केळी, अननस तसेच इतर बागायती पिके मोठ्या प्रमाणात घेतली जातात. ही बागायती पिकेच शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचे महत्त्वाचे स्रोत. एका विशिष्ट कालावधीतच या पिकांचे उत्पादन मिळत असल्याने शेतकरी आवर्जून आपल्या शेतात क्रॅश क्रॉप म्हणून त्याची लागवड करतात. राज्यात एकूण 11,867 हेक्टर जमीन बागायत लागवडीखाली आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. राज्यातील सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी हे जर विशेष मुलांचे पालक असतील तर शाळांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी वेळेच्या अनुषंगाने सूट देण्याचे निर्देश गोवा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाने दिले आहेत. शाळांमंडळाच्या परीक्षा वेळापत्रकावर अडथळा न आणता त्यांच्या कार्यासाठी सूट देण्यात यावी. गरज असल्यास वाजवी निवास व्यवस्थाही करण्यात यावी. विशेष मुलांच्या पालकांना सहाय्यता यावी यासाठी मंडळाच्या बैठका सकाळी घ्यावा. अशा कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक माहितीबद्दल गोपनीयता बाळगण्यात येईल असे महत्त्वाचे निर्णय मंडळाकडून घेण्यात आले आहेत. काणकोण येथील लोकविश्वास प्रतिष्ठानच्या विशेष विद्यार्थ्यांनी दिवाळीनिमित्त पणत्या रंगवल्या आहेत. शिक्षक वर्गाच्या नेमक्या मार्गदर्शनातून या कलाकृती सादर केल्या जाते. या विशेष मुलांनी दिवाळीनिमित्त बनवलेल्या सुबक व सुरेख पणत्या घरोघरी पोचवल्या पाहिजेत. त्यासाठी सामाजिक बांधिलकीने सहकार्य करावे असे आवाहन शाळेच्या शिक्षकांनी केले आहे. चला तर मग ह्या वर्षीची दिवाळी आपण या सुंदर पणत्या घरी आणून साजरी करूया. तर ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आवडत्या गोमंतक चॅनलच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.